तुमच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त एनसीएन न्यूज। आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। बिटको कोविड सेंटर येथील वैद्यकीय समस्या तसेच कामगारांच्या समस्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख, मनसे नाशिक शहराध्यक्ष अंकुश पवार, मनसे महानगरपालिका सेना नाशिक शहराध्यक्ष नगरसेवक योगेश शेवरे, मनसे नाशिक जिल्हा सरचिटणीस संतोष पिल्ले, मनविसे नाशिक जिल्हाध्यक्ष श्याम गोहाड, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश घुगे यांनी बिटको कोविड सेंटर येथे भेट देऊन रुग्णांच्या तसेच वैद्यकीय आरोग्य कर्मचारी बांधवांच्या समस्या ऐकून घेतल्या। येत्या काळात या सर्व समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले। विशेषतः वैद्यकीय आरोग्य कर्मचारी यांचा मोठा तुटवडा कोविड सेंटरमध्ये असून या संदर्भात हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मनसे मनपा कर्मचारी सेनेच्या वतीनं सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले। मान्य आयुक्तांना विनंती करणार आहे, कमीत कमी या बिटको रुग्णालयामध्ये 50 व्हेंटिलेटरची सुविधा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून नाशिककर जनतेला एक चांगली बिटको हॉस्पिटलमध्ये चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू। खरं तर अनेक रुग्ण या ठिकाणी ॲडमिट झालेले कोरोनाची संख्या बघता, आणि सर्व कोरोना काळामध्ये सुद्धा आमच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी कुठलीही पर्वा न करता, कोरोनाची पर्वा न करता या ठिकाणी बिटको रुग्णालयाला भेट दिलेली आहे। ज्या ज्या समस्या बिटको रुग्णालयामध्ये असतील आम्ही निश्चितच पक्षाच्या वतीनं मान्य आयुक्त साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, त्यांना भेटून त्यांना लगेचच आम्ही ज्या डॉक्टरने या रुग्णालयामध्ये ज्या ज्या समस्या होत्या त्यांनी ज्या मांडलेल्या आहेत या त्या समस्या आम्ही युद्धवर पातळीवर पक्षाच्या वतीने नक्कीच आम्ही सोडू। बिटको कोविड सेंटर येथे माननीय पक्षाचे माजी सभागृह नेते सलीम मामा शेख, तसेच शहराध्यक्ष अंकुश भाऊ पवार, तसेच म्युन्सिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष योगेश भाई शिवरे असतील, आमचे संतोष अण्णा पिल्ले असतील, आणि सर्वच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टीमच्या वतीने या ठिकाणी बिटको कोविड सेंटरला या ठिकाणी भेट देण्यात आली। या ठिकाणी असलेल्या व्हेंटिलेटरची संख्या असलेली कमी, तसेच रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, औषधं असतील, कर्मचाऱ्यांची असलेली संख्या कमी, या सर्व बाबता आज आमच्या नेत्यांनी या ठिकाणी भेट दिली आहे। आणि येत्या काळात या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, तसेच जिल्हाधिकारी असतील, आयुक्त असेल, यांच्याशी या सर्व संदर्भात भेट घेऊन हा सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं या ठिकाणी आमच्या नेत्यांनी सर्व या ठिकाणी कर्मचारी असतील, रुग्णांना असेल या ठिकाणी आश्वासन दिलं आहे। त्या प्रसंगी नाशिक रोड विभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र धनेश्वर, शहर उपाध्यक्ष सचिन सिन्हा, मनविसे शहराध्यक्ष संदेश जगताप, गोकुळ नागरे, बंटी लबडे, अमर जमधडे, सिद्धेश सान, बाजीराव मते, प्रशांत बारगळ, अभि सोनार आदी उपस्थित होते। एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक रोड।